12th केमिस्ट्री लेक्चर आपला चॅप्टर चालू आहे अमाइन्स. लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये बेसिसिटी ऑफ अमाइन्स हे स्टडी करत होतो. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं पीकेबी व्हॅल्यूचा चार्ट बघितला होता. तो कसा त्याची ऑर्डर असते. अमोनियाचा सगळ्यात जास्त असतो म्हणजे ॲलिफॅटिक अमाइन्स आपण बघतोय. बेसिसिटी ऑफ ॲलिफॅटिक अमाइन्स. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं सगळ्यात जास्त पीकेबी व्हॅल्यू कशाची असते तर अमोनियाची, त्यानंतर प्रायमरी अमाइन, देन काय असतात सेकंडरी अमाइन. पण त्याच्यापेक्षा सेकंडरी अमाइनपेक्षा पण जास्त कशाची असते तर टर्शरी अमाइनची काय असते पीकेबी व्हॅल्यू जास्त असते. हे आपण स्टडी केलं होतं. सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट बेस कोणता असतो तर सेकंडरी अमाइन्स हे सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट असतात. हे पण आपण स्टडी केलं होतं. त्यानंतर जी बेसिसिटी असते त्याच्यावर कोणते फॅक्टर्स अफेक्टिंग असतात किंवा त्याच्यामध्ये जो प्लस हा इफेक्ट असतो तो कसा अफेक्ट करतो हे आज आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. बेसिसिटी ऑफ अमाइन्स कशावर डिपेंड्स असते तर त्याच्यामध्ये जो कॉन्जुगेट ॲसिड तयार होतं जेव्हा बेस आपण रिॲक्शन बघितलेली लॉरी ब्रॉन्स्टेड इक्विलिब्रियम ती रिॲक्शन होती. मग त्या रिॲक्शनमध्ये जेव्हा ते कॉन्जुगेट ॲसिड जेवढं जास्त स्टेबल असेल, स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ॲसिड जेवढं जास्त कॉन्जुगेट ॲसिड स्टेबल असेल तेवढी त्याची काय असते बेसिसिटी जास्त असते, बेसिक व्हॅल्यू जास्त असते, बेसिक स्ट्रेंथ जास्त असते. आता हे इन्फ्लुएन्स ऑफ प्लस हा इफेक्ट म्हणजे जो प्लस इंडक्टिव्ह इफेक्ट आहे तो काय अफेक्ट करतो बघा तर इन्फ्लुएन्स ऑफ प्लस हा इफेक्ट ऑन स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ॲसिड ऑफ ॲलिफॅटिक अमाइन्स अँड NH3 कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज शोन बिलो. आता खाली तुम्हाला दाखवले बघा प्लस आय इफेक्ट. आता तुम्हाला मेन इंडक्टिव्ह इफेक्ट माहीत असेल काय असतो इंडक्टिव्ह इफेक्ट, आपण 11thला स्टडी केलेला आहे इंडक्टिव्ह इफेक्ट. मग हा काय इफेक्ट करतो तर खाली तुम्हाला आता अल्किल आता जो फर्स्ट जे दाखवले पहिला NH4 आहे जे स्ट्रक्चर आहे NH4 प्लस आहे बघा. जे फर्स्ट स्ट्रक्चर दिसते ते कशाचं आहे तर NH4 प्लस. त्याच्यावर काय तर नायट्रोजनवर पॉझिटिव्ह चार्ज आहेत, बाकीचे आपण बघितलं होतं हे चार्जेस जे आहेत नायट्रोजनवर पॉझिटिव्ह आणि हायड्रोजन NH बॉन्ड काय असतो पोलर बॉन्ड असतो. नायट्रोजन आणि हायड्रोजन मधला जो बॉन्ड आहे तो पोलर बॉन्ड असतो. त्यामुळे त्यांच्यामध्ये काय होऊ शकतात चार्जेस सेपरेशन होतं, डेल्टा पॉझिटिव्ह डेल्टा निगेटिव्ह वगैरे. पण आता इथं नायट्रोजनवर काय दाखवलं आहे पॉझिटिव्ह चार्ज. आता इथं काय होतं हायड्रोजन्स आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट जे स्ट्रक्चर दिसते तुम्हाला सगळे काय आहेत हायड्रोजन्स आहेत फर्स्ट स्ट्रक्चरमध्ये. जे नेक्स्ट स्ट्रक्चर आहे नेक्स्ट स्ट्रक्चरमध्ये कोणता ग्रुप आहे तर एक R ग्रुप आहे. जो R ग्रुप आहे कोणता असतो तर CH3. कोणता ग्रुप R ग्रुप CH3 ग्रुप त्याला काय म्हणतात इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप. हे जे ग्रुप्स असतात इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप हे काय करतात तर इलेक्ट्रॉन ह्याला काय करतात असे डोनेट करतात बघा. हा NH3 जो मॉलिक्यूल आहे त्याला काय करतात इलेक्ट्रॉन डोनेट करतात किंवा इलेक्ट्रॉन जो नायट्रोजन आहे नायट्रोजनवर किती कोणता चार्ज आहे तर पॉझिटिव्ह चार्ज आहे. त्यामुळे हे काय करतात असतात नायट्रोजनला इलेक्ट्रॉन्स काय करतात तर डोनेट करतात. नायट्रोजनला इलेक्ट्रॉन डोनेट करत असतात इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप्स. जेव्हा इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुपमुळे जो इफेक्ट होतो त्याला म्हणतात प्लस आय इफेक्ट. आणि जर इलेक्ट्रॉन विड्रॉईंग ग्रुप्स असतील म्हणजे क्लोरीन वगैरेच्या ग्रुप्समुळं जो इफेक्ट होतो त्याला म्हणतात मायनस आय इफेक्ट किंवा इलेक्ट्रॉन विड्रॉईंग इफेक्ट किंवा मायनस आय इफेक्ट इन मायनस आय किंवा निगेटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट. इथं काय होतं तर इलेक्ट्रॉन R ग्रुप आहे, इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप आहे, CH3 ग्रुप आहे, इलेक्ट्रॉन डोनेटिंग आहे. त्यामुळे तो जो ग्रुप आहे तो काय असतो तर तिथं इलेक्ट्रॉन डोनेट करतो. त्यामुळे तिथं कोणता ग्रुप होतो तर प्लस आय इफेक्ट. काय होतं तर प्लस आय इफेक्ट इन पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट. त्यानंतरचं नेक्स्ट स्ट्रक्चर तुम्हाला दिसते बघा 2 R ग्रुप आहेत. थर्ड स्ट्रक्चरमध्ये किती R ग्रुप आहेत 2. त्यामुळे दोन्ही पण अल्किल ग्रुपचे आहेत. 2 अल्किल ग्रुप काय करतात नायट्रोजनला इलेक्ट्रॉन डोनेट करतात. त्यानंतरचं बघा थर्ड ह्याच्यामध्ये किती आहेत तर 3 अल्किल ग्रुप्स आहेत. किती अल्किल ग्रुप आहेत 3. तिन्ही अल्किल ग्रुप काय करतील इलेक्ट्रॉन डोनेट करतील. सो अँड अल्किल ग्रुप एक्झर्ट्स इलेक्ट्रॉन रिलीजिंग इंडक्टिव्ह इफेक्ट. इलेक्ट्रॉन रिलीजिंग म्हणजेच काय होतं इलेक्ट्रॉन डोनेटिंग. इलेक्ट्रॉन रिलीज करतात म्हणजेच काय करतात इलेक्ट्रॉन डोनेट करतात. कोणत्या ग्रुपला तर नायट्रोजनला ते इलेक्ट्रॉन काय करतात डोनेट करतात. सो इन अँड अल्किल ग्रुप एक्झर्ट्स इलेक्ट्रॉन रिलीजिंग इंडक्टिव्ह इफेक्ट प्लस आय. इलेक्ट्रॉन रिलीजिंग जो असतो किंवा इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्टला म्हणतात प्लस आय इफेक्ट. आणि जो इलेक्ट्रॉन विड्रॉईंग असतो इलेक्ट्रॉन काढून घेण्याचं काम करतो इलेक्ट्रॉन विड्रॉईंग किंवा त्यालाच म्हणतात इलेक्ट्रॉन ॲक्सेप्टिंग. तो ग्रुप काय करतो असतो इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतो असतो त्याला म्हणतात मायनस आय इफेक्ट. सो अँड अल्किल ग्रुप एक्झर्ट्स इलेक्ट्रॉन रिलीजिंग इंडक्टिव्ह इफेक्ट प्लस आय विच स्टॅबिलायझेस पॉझिटिव्ह चार्ज ऑन ॲटम बॉन्डेड टू इट. तो जो पॉझिटिव्ह चार्ज आहे
नायट्रोजनवर जो पॉझिटिव्ह चार्ज आहे त्याला ते काय करतं असतं, स्टॅबिलाइज करायचं काम करतं. सो विच स्टॅबिलाइज पॉझिटिव्ह चार्ज ऑन ॲटम बॉन्डेड टू इट ॲज वी मूव्ह फ्रॉम कॉन्जुगेट ॲसिड ऑफ अमोनिया. आता बघा, ॲज वी मूव्ह कॉन्जुगेट ॲसिड ऑफ अमोनिया NH4+ टू दॅट ऑफ टर्शरी अमाइन R3NH+. आता बघा, ह्याचं जे कॉन्जुगेट बेस असतील ह्याचं काय असणार आहे, कॉन्जुगेट बेस NH4+, ह्याचा कॉन्जुगेट बेस काय येणार आहे, हा R3 ग्रुप आहेत, R3NH पॉझिटिव्ह हे ग्रुप येईल, R3NH पॉझिटिव्ह ते दिले तेच. अमोनिया ॲज वी मूव्ह फ्रॉम कॉन्जुगेट ॲसिड ऑफ अमोनिया NH4+ टू दॅट ऑफ टर्शरी अमाइन, म्हणजे जे आपण NH4+ डायरेक्ट टर्शरी अमाइनपर्यंत, टर्शरी अमाइन काय तर R3NH+. The number of alkyl groups are bonded to nitrogen goes increasing steadily. आता बघा, फर्स्ट स्ट्रक्चरमध्ये काही नाही आहे, अल्किल ग्रुप नाही आहे. सेकंड स्ट्रक्चरमध्ये एक अल्किल ग्रुप आहे, त्याच्यानंतर थर्ड स्ट्रक्चरमध्ये 2 अल्किल ग्रुप आहेत, आणि जे लास्ट फायनली जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये किती आहेत तर 3 अल्किल ग्रुप्स आहेत. अल्किल ग्रुप काय केलेत, वाढत गेलेत. सो द नंबर ऑफ अल्किल ग्रुप्स बॉन्डेड टू नायट्रोजन गोज ऑन इन्क्रीजिंग स्टेडीली. त्याच्यामध्ये काय होतं ते increase होत गेलेत. दिस रिझल्ट इन increase stabilization of conjugate acid and thereby increasing order of basic strength is accepted. आता काय होणार आहे, ते काय करतात, जे इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप्स आहेत नायट्रोजनला अटॅच झाल्यामुळं, जे इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप्स आहेत ते नायट्रोजनला काय करतात, इलेक्ट्रॉन डोनेट करतात. नायट्रोजनला अटॅच आहेत ते इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप म्हणजे कोणते तर आर जो ग्रुप आहे, अल्किल ग्रुप्स आहेत, नायट्रोजनला काय करतात, इलेक्ट्रॉन डोनेट करतात. इलेक्ट्रॉन त्याच्या इलेक्ट्रॉन रिलीजिंगमुळे किंवा इलेक्ट्रॉन डोनेटिंगमुळे काय होतं, नायट्रोजनवरचा जो पॉझिटिव्ह चार्ज आहे तो काय होतो तर स्टेबल होतो, स्टॅबिलायझेशन होतं. त्यामुळे त्याची काय होते तर बेसिक स्ट्रेंथ तिथं वाढते. हे काय एक्सेप्टेशन आहे, असं एक्सेप्टेड आहे. सो बघा सांगितलं, दिस रिझल्ट इन नायट्रोजनची जी आर ग्रुप आहे नायट्रोजनला अटॅच काय होत वाढत गेला NH4 पासून, जे NH4+ आहे त्याच्यापासून जे R3NH+ आहे तिथपर्यंत काय केलं, आर ग्रुप वाढत गेला, अल्किल ग्रुप वाढत गेलाय. त्यामुळे ते काय करतं तर जे नायट्रोजनवरचं पॉझिटिव्ह चार्ज आहे ते स्टेबल करायचं काम करतं. ते स्टेबल झाल्यामुळं ते काय होतं ते तिथं काय व्हायला पाहिजे, ॲसिडिटी त्याची बेसिक स्ट्रेंथ काय होते तर तिथं एक्सेप्टेशन काय, बेसिक स्ट्रेंथ तिथं वाढते किंवा इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये व्हायला पाहिजे. दिस रिझल्ट इन इन्क्रीज स्टॅबिलायझेशन ऑफ द कॉन्जुगेट ॲसिड. जे कॉन्जुगेट ॲसिड तयार होतं प्लस चार्जचं जे कॉन्जुगेट ॲसिड, त्याची कॉन्जुगेट ॲसिडचं काय होतं, जास्त स्टेबल होतं. दिस रिझल्ट इन इन्क्रीजिंग स्टॅबिलायझेशन ऑफ द कॉन्जुगेट ॲसिड अँड देअर बाय इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ बेसिक स्ट्रेंथ इज एक्सेप्टेड. इन्क्रीजिंग ऑर्डर बेसिक स्ट्रेंथ काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे. NH4+ ते टर्शरी अमाइन्स जे आहे R3NH+ तिथपर्यंत काय व्हायला पाहिजे, बेसिक स्ट्रेंथ वाढायला पाहिजे. हे एक्सेप्टेशन आहे किंवा एक्सेप्टेड आहे. मग आता खाली तुम्हाला ऑर्डर ऑफ स्टॅबिलायझेशन दिले बघा, काय असतं, सगळ्यात जास्त स्टेबल कोणतं असतं तर R3NH+. हे सगळ्यात जास्त स्टेबल असतं का तर त्याच्याकडे 3 अल्किल ग्रुप्स आहेत. 3 अल्किल ग्रुप असल्यामुळे ते नायट्रोजनला काय करतं, इलेक्ट्रॉन डोनेट करतं. 3 आर ग्रुप नायट्रोजनला इलेक्ट्रॉन डोनेट करत असतं. त्यामुळे इथं जो प्लस चार्ज आहे हा काय होत असतो, स्टेबल राहतो, तिथं जास्त स्टेबल असतो ॲज कम्पेअर्ड टू R2NH2. म्हणजे सेकंडरी अमाइनपेक्षा टर्शरी अमाइनचं जे तिथं कॉन्जुगेट ॲसिड तयार होतं ते काय असतं, मोर स्टेबल दॅन सेकंडरी अमाइन, देन प्रायमरी अमाइन अँड NH4+. त्याच्यापेक्षा जे टर्शरी अमाइनमध्ये कॉन्जुगेट ॲसिड तयार होतं ते मोर स्टेबल असतं, कारण त्याच्याकडे किती असतात, 3 आर ग्रुप असतात. त्यामुळे ते 3 नायट्रोजनला काय करत असतात, इलेक्ट्रॉन डोनेट करत असतात, इलेक्ट्रॉन रिलीज करत असतात. त्यामुळे त्याच्यावरचा जो पॉझिटिव्ह चार्ज आहे तो काय होतो, स्टेबल होतो. त्यामुळे हा जो ग्रुप आहे तो काय असतो तर मोअर स्टॅबिलाइज किंवा मोअर स्टेबल कॉन्जुगेट ॲसिड असतं. त्यामुळं आता बघा पुढं तुम्हाला ही ऑर्डर दिली, त्याच्यानंतरचं काय R2NH2 प्रायमरी आहे, सेकंडरी अमाइन्स आहे, त्यानंतरचं प्रायमरी अमाइन अँड लास्ट NH4+ साल्ट. म्हणजे जी ऑर्डर लक्षात ठेवताना काय होणार आहेत बघा, ऑर्डर ऑफ स्टॅबिलायझेशन NH4+ काय असणार आहे, लेस दॅन ऑर्डर स्टॅबिलायझेशनची ऑर्डर NH4+ लेस दॅन RNH3+ लेस दॅन R2NH2+ लेस दॅन R3NH+. सगळ्यात जास्त कशाची असते स्टॅबिलिटी तर जे टर्शरी अमाइनचं आहे R3NH N+H जी आहे लास्ट, जेवढे 3 अल्किल ग्रुप्स आहेत, जेवढे जास्त अल्किल ग्रुप असतील तेवढं ते काय असतं, जास्त स्टेबल असते. कारण अल्किल ग्रुप काय करतात, इलेक्ट्रॉन डोनेट करतात, प्लस आहे इंडक्टिव्ह इफेक्ट. मग आपण एक्सेप्टेड ऑर्डर ऑफ बेसिक स्ट्रेंथ दिली. आता एक्सेप्टेड ऑर्डर जी आहे म्हणजे आपल्याला एक्सेप्टेशन काय
बेस सगळ्यात जास्त कोणता स्ट्रॉंग बेस पाहिजे, तर आर्थ्रियन जो आहे तो, म्हणजे टर्शरी अमाइन काय पाहिजे तर स्ट्रॉंग पाहिजेत. हे काय एक्सेप्टेशन आहे किंवा एक्सेप्टेड व्हॅल्यू, कारण इथं काय होतं जास्त स्टेबिलाइज, आपण काय म्हणतो जेवढं जास्त कॉन्जुगेट ॲसिड स्टेबल असेल, जेवढं जास्त कॉन्जुगेट ॲसिड स्टेबलाइज असेल तेवढं ते बेस काय असतं जास्त स्ट्रॉंग बेस असतो. मग इथं आता ह्या रूलनुसार स्टेबल जास्त काय आहे तर ज्याच्याकडे जास्त अल्किल ग्रुप आहेत, म्हणजे R3N+ हा जो ग्रुप आहे तो जास्त स्टेबल आहे. त्यामुळे आपली जी एक्सेप्टेशनची ऑर्डर आहे, आपण एक्सेप्ट केलेली जी आहे ते एक्सपेक्टेड ऑर्डर ऑफ बेसिक स्ट्रेंथ, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्ट्रॉंग बेस कोणता असणार आहे टर्शरी अमाइन. त्यानंतरचा कोणता आहे बघा सेकंडरी अमाइन, नंतर प्रायमरी आणि लास्ट काय असतो अमोनिया. हे काय एक्सेप्टेशन आहे, सगळ्यात जास्त काय असेल टर्शरी, देन सेकंडरी, देन प्रायमरी अँड लास्ट काय अमोनिया किंवा NH3 हा जो ग्रुप आहे अमोनिया हे लास्टला असेल. म्हणजे ही एक्सपेक्टेड बेसिक स्ट्रेंथ सांगितली. द एक्सपेक्टेड ऑर्डर ऑफ बेसिक स्ट्रेंथ ऑन द बेसिस ऑफ प्लस आय इफेक्ट डिफर्स फ्रॉम द ऑब्झर्ड ऑर्डर. जी एक्सपेक्टेड केली आपण कशावरून तर प्लस आय इफेक्ट जो आहे, म्हणजे जो इंडक्टिव्ह इफेक्ट आहे प्लस आय इफेक्ट, त्याच्यावरनं जी ऑर्डर केली एक्सपेक्ट केलेली जो ऑर्डर आहे त्याच्यानुसार काय तर टर्शरी अमाइन स्ट्रॉंगेस्ट पाहिजेत, दॅन सेकंडरी अमाइन, त्यानंतर प्रायमरी आणि अमोनिया. म्हणजे अशी ऑर्डर कशी पाहिजे जास्त सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट कोणते हवे होते प्लस आय इफेक्टनुसार सगळ्यात जास्त स्ट्रॉंग टर्शरी अमाइन, त्यानंतर सेकंडरी अमाइन, देन प्रायमरी अमाइन अँड लास्ट सगळ्यात वीक कोणते असतील अमोनिया. ही काय आहे तर एक्सपेक्टेड ऑर्डर कशावरून काढली आपण प्लस आय इफेक्टवरून. सो द एक्सपेक्टेड ऑर्डर ऑफ बेसिक स्ट्रेंथ ऑन द बेसिस ऑफ प्लस आय इफेक्ट डिफर्स फ्रॉम द ऑब्झर्ड ऑर्डर. ऑब्झर्ड ऑर्डरपेक्षा ही जी ऑर्डर आहे ती काय तर डिफरंट आहे. इट्स इन दॅट ऑब्झर्ड इन्क्रीजिंग बेसिक स्ट्रेंथ फ्रॉम अमोनिया टू अमाइन. तर ऑब्झर्व केल्यानंतर काय होतं जी बेसिक स्ट्रेंथ आहे ती काय होते तर फ्रॉम अमोनिया टू अमाइन अँड फ्रॉम प्रायमरी अमाइन टू सेकंडरी अमाइन इज एक्सप्लेन्ड ऑन द बेसिस ऑफ इन्क्रीज्ड स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ॲसिड्स बाय प्लस आय इफेक्ट ऑफ इन्क्रीज्ड नंबर ऑफ अल्किल आर ग्रुप्स. आता याच्यामध्ये आपण जे सांगितलं इट कॅन सीन दॅट द ऑब्झर्ड इन्क्रीजिंग बेसिक स्ट्रेंथ, त्याची काय ऑब्झर्ड आहे बेसिक स्ट्रेंथ, ऑब्झर्ड इन्क्रीजिंग बेसिक स्ट्रेंथ फ्रॉम अमोनिया टू अमाइन अँड इन्क्रीज कुठून कुठे होते बघा अमोनियापासून अमाइनपर्यंत काय होतं इन्क्रीज होतं. म्हणजे अमोनियाची काय असणार आहे कमी असणार आहे, अमोनियापासून अमाइनपर्यंत इन्क्रीज होतं. फ्रॉम प्रायमरी अमाइन टू सेकंडरी अमाइन, सेकंडरी अमाइनपर्यंत काय होतं ते इन्क्रीज होतं. बघा कुठून कुठेपर्यंत सांगितलंय अमोनिया टू अमाइन काय होतं इन्क्रीज होतं, इन्क्रीजिंग सांगितलंय. इट इज सीन दॅट द ऑब्झर्ड इन्क्रीजिंग बेसिक स्ट्रेंथ फ्रॉम अमोनिया टू अमाइन अँड फ्रॉम प्रायमरी अमाइन टू सेकंडरी अमाइन, त्याच्यानंतर प्रायमरी टू सेकंडरी इज एक्सप्लेन्ड ऑन द बेसिस ऑफ इन्क्रीज्ड स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ॲसिड बाय प्लस आय इफेक्ट. म्हणजे जे आपण बघितलं ते अमोनियाचं सगळ्यात कमी असते, अमोनियानंतर प्रायमरी अमाइन, प्रायमरी अमाइन नंतर कुठे इन्क्रीज होते सेकंडरी अमाइनपर्यंत. जे कशानुसार सांगितलं आपण तर जो इंडक्टिव्ह इफेक्ट आहे प्लस आय इफेक्ट आहे आर ग्रुपमुळं तो इफेक्ट त्याच्यानुसार आपण सांगितलं ऑन द बेसिस ऑफ increased stabilization of conjugate acid by plus I effect of increased number of alkyl group. plus I effect नुसार आणि increase number होणाऱ्या R group वरून ते आपण प्रिडिक्शन केलं किंवा एक्सेप्टेड व्हॅल्यू केली, ऑब्झर्व केलेली ती व्हॅल्यू. However, decreased basic strength of tertiary amine implies that the conjugate acid of tertiary amine is less stabilized even though the plus I effect of 3 alkyl groups in R3NH+ is accepted to be large. पण आता आपण सेकंडरी अमाइनपर्यंत ठीक आहे, म्हणजे काय सांगितलं बघा ऑब्झर्व व्हॅल्यू जे आपण एक्सपेरिमेंटवरून केली आहे ती सेकंडरी अमाइनपर्यंत ठेवली, म्हणजे अल्किल ग्रुप प्लस आय इफेक्टनुसार म्हणजे अमोनिया टू प्रायमरी अमाइन वाढणार, इन्क्रीज होणार बेसिक स्ट्रेंथ प्रायमरी अमाइन टू सेकंडरी अमाइन इथंपर्यंत आहे. पण टर्शरी अमाइनच्या बाबतीत काय होतं ऑब्झर्व व्हॅल्यूमध्ये किंवा ऑब्झर्व बेसिक स्ट्रेंथमध्ये टर्शरी अमाइनचं काय होतं तर डिक्रीज्ड बेसिक स्ट्रेंथ ऑफ टर्शरी अमाइन्स. टर्शरी अमाइनची जी बेसिक स्ट्रेंथ आहे ती काय होते डिक्रीज होते. का होते तर बघा decreased basic strength of tertiary amines implies that the conjugate acid of tertiary amine is less stabilized. conjugate acid जे तयार होतं टर्शरी अमाइनचं तर आपण म्हटलं त्याच्याकडे 3 R ग्रुप आहेत, R3 3 R ग्रुप आहेत, त्यामुळे ते काय असणार आहे जो त्याची N वरचा पॉझिटिव्ह चार्ज असतो तो काय करेल ते स्टॅबिलाइज करेल. पण काय होतं तर द
tertiary amines, decreased basic strength of tertiary amine implies that the conjugate acid of tertiary amine is less stabilized. त्याच्यात जे टर्शरी अमाइन मध्ये जे कॉन्जुगेट ऍसिड तयार होतं ते काय असतं, लेस स्टॅबिलाइज्ड इव्हन दो द प्लस आय इफेक्ट ऑफ 3 अल्किल ग्रुप्स R3NH प्लस इज एक्सेप्टेड टू बी लार्ज. आपलं एक्सेप्टेशन आहे की त्याचं जो ते कॉन्जुगेट ऍसिड आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप वगैरे जास्त आहेत, त्यामुळे ते काय पाहिजे, जास्त स्टेबल व्हायला पाहिजे. पण ते काय असतं, लेस स्टॅबिलाइज असतं, जास्त स्टेबल होत नाही, लेस स्टेबल असतं. दिस इज सक्सेसिव्ह ऑफ एक्झिस्टन्स ऑफ अनादर इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर इन स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ऍसिड ऑफ अमाइन्स. मग त्याच्यामध्ये कोणता फॅक्टर असतो, तर दिस इज सजेस्टिव्ह, काय म्हटले, दिस इज सजेस्टिव्ह ऑफ एक्झिस्टन्स ऑफ अनादर इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर. अनादर त्याच्यामध्ये दुसरा एक इन्फ्लुएन्स करणारा म्हणजे त्याच्यावर परिणाम करणारा घटक येतो फॅक्टर, अनादर इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर इन स्टॅबिलायझिंग ऑफ कॉन्जुगेट ऍसिड अँड अमाइन्स. तर ऍसिड अँड अमाइन्समध्ये दुसरा इफेक्ट येतो. बघा काय सांगितलं, तो जी आपली एक्सपेक्टेड व्हॅल्यू आहे प्लस आय इफेक्टनुसार टर्शरी अमाइन स्ट्रॉंगेस्ट यायला पाहिजेत, पण तसं होत नाही. पहिले जे सेकंडरी अमाइनपर्यंत येतं करेक्ट, जे आपण म्हटलं तसं प्रायमरी अमोनिया टू प्रायमरी अमाइन म्हणजे अमोनिया वीक असतात, त्यानंतर प्रायमरी अमाइन त्याच्यापेक्षा थोडे स्ट्रॉंग असतील, प्रायमरी अमाइनपेक्षा सेकंडरी अमाइन स्ट्रॉंग असतात, पण सेकंडरीपेक्षा टर्शरी स्ट्रॉंग असायला हवे होते, कारण त्याच्यामध्ये जे आपल्या ज्या प्लस आय इफेक्टनुसार त्याच्यामध्ये जे स्टॅबिलायझ कॉन्जुगेट ऍसिड जे स्टॅबिलाइज होतं ते व्हायला हवं होतं, पण तसं होत नाही. ते काय होतं, लेस स्टॅबिलाइज होतं. त्यामुळे टर्शरी अमाइनची जी स्ट्रेंथ असते, बेसिक स्ट्रेंथ काय असते, लेस असते दॅन सेकंडरी अमाइनपेक्षा. जे आपण आधी बघितलेच तर कोण जास्त स्ट्रॉंग असतं, सगळ्यात स्ट्रॉंग काय असतं, सेकंडरी अमाइन्स. त्यामुळे टर्शरी अमाइनची जी बेसिक स्ट्रेंथ आहे ती सेकंडरी अमाइनपेक्षा काय असते, लेस असते. त्यानंतरचा नेक्स्ट बघा दुसरा इन्फ्लुएन्स आहे, पहिला बघितला आपण इंडक्टिव्ह इफेक्ट प्लस आय इफेक्ट. त्यानंतरचा नेक्स्ट आहे इन्फ्लुएन्स ऑफ सॉल्वेशन. कोणता आहे बघा, सॉल्वेशन इन्फ्लुएन्स म्हणजे त्याच्यावर परिणाम करणारा घटक दुसरा आहे सॉल्वेशन. द इन्फ्लुएन्स ऑफ सॉल्वेशन बाय वॉटर ऑन स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ऍसिड ऑफ ॲलिफॅटिक अमाइन्स अँड अमोनिया कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज शोन इन बिलो. आता जे सॉल्वेशन होतं बाय वॉटर, कशामुळे होणार आहे, वॉटरमुळे सॉल्वेशन होतं, त्याच्यामुळं कॉन्जुगेट जे ॲसिड तयार होणार आहे स्टॅबिलायझेशन त्याच्या स्टॅबिलिटीवर काय इफेक्ट होतो. बघा खाली तुम्हाला ते फिगर दाखवलेले, डायग्रॅम दाखवलेत. आता ह्या डायग्रॅममध्ये काय आहे, तर एक अमोनियाचं आहे आणि दुसरं काय तर प्रायमरी अमाइन्स आहे. तर बघा ह्या फिगरमध्ये जे तुम्हाला दिसतंय हे जे डायग्राम आहे किंवा स्ट्रक्चर आहे, फर्स्ट जे स्ट्रक्चर आहे ते NH4+ आहे आणि सॉल्वेशन म्हणजे वॉटर मॉलिक्यूल आहे, फक्त जे त्याच्यामध्ये काय केलंय, वॉटर ॲड केलंय. हा जो ओरिजिनल मॉलिक्यूल NH4+ त्याचं कॉन्जुगेट ॲसिड, अमोनियाचं कॉन्जुगेट ॲसिड आहे ते NH4+. कॉन्जुगेट ॲसिड त्याच्यामध्ये काय H2O ॲड केले, काय ॲड केले तर H2O, फक्त त्याच्यामध्ये H2O ॲड करून डायग्राम काढलेले, बाकीचं काही केलं नाही आहे. हे फक्त बॉन्ड त्याच्यामध्ये H2O सॉल्वेशन झाल्यानंतर काय होतं ते स्ट्रक्चर काढले, जे कॉन्जुगेट ॲसिड आहे NH4+ त्याचं आहे. त्यानंतरचं नेक्स्ट काय होतं, प्रायमरी अमाइनचं स्ट्रक्चर. बघा एक R ग्रुप होता RNH3+, हे स्ट्रक्चर आहे कॉन्जुगेट ॲसिड RNH3+. एक कोणता आहे R ग्रुप. आता एक R ग्रुप असल्यामुळे जिथं हायड्रोजन्स आहेत तिथंच फक्त काय येतात, आता इथं किती आले वॉटर मॉलिक्यूल, 4 वॉटर मॉलिक्यूल आले. इथे किती वॉटर मॉलिक्यूल आहेत, 1, 2 आणि 3, कारण जेवढे हायड्रोजन्स आहेत तेवढेच काय येतात हायड्रोजन आणि ऑक्सिजन H2O मधला वॉटरमधला O असं काय होतं OH बॉन्ड तिथं क्रिएट होतो. मग बघा इथं किती झाले तर 3 बॉन्ड आणि एक काय तर R ग्रुप. तसं आता सेकंडरी अमाइन आणि टर्शरी अमाइनसाठी पण फिगर आहेत. आता ह्या दोन बघा व्यवस्थित. फर्स्ट काय आहे तर NH4+चे NH4+ आणि त्याचे जे हायड्रोजन्स आहेत ते वॉटर मॉलिक्यूल सोबत त्याचे बॉन्ड काढलेत वॉटर सॉल्वेशन झाल्यानंतर. त्यानंतरचं नेक्स्ट आहे प्रायमरी अमाइन्स. आता प्रायमरी अमाइन्समध्ये एक R ग्रुप आहे आणि दुसरा काय आहे तर हे 3 हायड्रोजन्स आहेत. प्रायमरी अमाइनच्या स्ट्रक्चरमध्ये जे हे 3 हायड्रोजन्स आहेत ते 3 हायड्रोजन फक्त काय करतात तर बॉन्ड क्रिएट करतात. 3 वॉटर मॉलिक्यूल इथं इन्व्हॉल्व आहेत, इथं काय आहेत तर 4 आहेत. त्यानंतर आता हे स्ट्रक्चर आहे बघा सेकंडरी अमाइनचं, काय तर 2 R ग्रुप आहेत, हे 2 R ग्रुप आणि 2 आता फक्त जे हायड्रोजन राहिले ते फक्त वॉटर मॉलिक्यूल दाखवले त्याच्यामध्ये. मग इथं काय आले 2 वॉटर मॉलिक्यूल आणि जे लास्ट स्ट्रक्चर आहे टर्शरी अमाइनचं त्याच्यामध्ये 3 R ग्रुप येतील, मग एकच हायड्रोजन राहतो. ते कशासोबत कंबाईन होईल तर वॉटर मॉलिक्यूल सोबत. हा काय होईल त्याचं वॉटर मॉलिक्यूल तिथं एक इन्व्हॉल्व होईल. बघा स्ट्रक्चर बघितले आपण. फर्स्ट होतं कॉन्जुगेट ॲसिड अमोनियाचं NH4+, त्याचं काय झालं NH4+ क्रिएट झाला. फर्स्ट अमोनियाचं होतं. त्यानंतर सेकंड जे स्ट्रक्चर होतं ते प्रायमरी अमाइन्सचं होतं. त्यानंतरचं थर्ड आहे सेकंडरी आणि लास्ट आहे तर टर्शरी अमाइन्स. हे स्ट्रक्चर असे फक्त वॉटर मॉलिक्यूल सोबत सॉल्वेशन बाय
water. The solvent water stabilize the conjugate acid by hydrogen bonding through the H bonded to the N+. आता ह्याच्यामध्ये जे सॉल्व्हंट आहे वॉटर, कोणतं सॉल्व्हंट यूज केलं, वॉटर काय करतं ते वॉटर तर स्टॅबिलाइज करतं कॉन्जुगेट ॲसिड. जे कॉन्जुगेट ॲसिड तयार होतं म्हणजे जो पॉझिटिव्ह चार्ज आहे नायट्रोजनचा ते काय करतं असतं ते स्टॅबिलाइज करत असतं ते जे कॉन्जुगेट ॲसिड तयार होणार आहे, जसं की NH4+ हे ॲसिड तयार होतं कॉन्जुगेट ॲसिड, त्याला ते स्टॅबिलाइज करायचं काम करत असतं सॉल्व्हंट water. The solvent water stabilize the conjugate acid by hydrogen bonding. कशामुळे तर हायड्रोजन बॉन्ड बघा H आणि O मध्ये काय होतं बॉन्ड क्रिएट होतो हायड्रोजन बॉन्ड थ्रू द H bonded to the N+. हायड्रोजन बॉन्डिंग through the H bonded to N+. The number of H atoms bonded to the N+ decreases from 4 in NH4+. बघितलं आपण NH4+ मध्ये किती काय तर 4 मॉलिक्युल्स आहेत, 4 हायड्रोजन ॲटम आले त्याच्यापुढे बॉन्ड होतात, हायड्रोजन बॉन्ड्स होतात क्रिएट. सो द नंबर ऑफ H atoms bonded to the N+ decreases from 4 in NH4+ to 1 in R3NH. बघा आता हायड्रोजन बघितले तुम्ही NH4+ मध्ये किती हायड्रोजन्स आहेत, 4 आहेत हायड्रोजन ॲटम्स. त्यानंतर जे प्रायमरी अमाइन होतं त्याच्यामध्ये 3 हायड्रोजन ॲटम्स होते, एक त्यात ॲसिडचा पण असतो कॉन्जुगेट ॲसिड असल्यामुळे प्लस असतो तो, त्याच्यामध्ये 3 झाले. त्याच्यानंतरचे जे सेकंडरी अमाइनचं आहे बघा इथं स्ट्रक्चर, सेकंडरी अमाइनमध्ये किती आहेत तर हायड्रोजन ॲटम्स नायट्रोजनला अटॅच असणारे फक्त बघायचे आहेत, बाकीचे हे बघायचे नाहीत वॉटरमधले, फक्त नायट्रोजनला अटॅच असणारे किती आहेत तर 2 आहेत. आणि लास्ट याच्यामध्ये किती असतं नायट्रोजनला अटॅच असणारं तर 1, म्हणजे डिक्रीज कुठून कुठं होत जातं तर 4 पासून 1 पर्यंत काय होतं ते डिक्रीज होतं. सो डिक्रीजेस फ्रॉम 4 in NH4+ to 1 in R3NH. As a result, NH4+ is best stabilized by solvation, while the stabilization by solvation is a very poor in R3NH+. तर याच्यामध्ये काय होतं जो स्टॅबिलाइज होतं NH4+, आता हे हायड्रोजन अटॅच असल्यामुळं NH4 सॉल्वेशन प्रोसेसमध्ये फक्त वॉटर सॉल्वेशनमध्ये ॲज अ रिझल्ट NH4+ इज द बेस्ट स्टॅबिलाइज्ड बाय सॉल्वेशन, वाईल द स्टॅबिलायझेशन बाय सॉल्वेशन इज व्हेरी पुअर. सॉल्वेशनमुळे स्टॅबिलायझेशन सगळ्यात कमी कशामध्ये होतं तर जे टर्शरी अमाइन्स आहेत R3NH+, त्याच्यामध्ये सॉल्वेशन काय होतं सगळ्यात कमी होतं बाय वॉटर मॉलिक्यूल. म्हणजे जेव्हा सॉल्वेशन केलं जातं वॉटरसोबत त्याची रिॲक्शन केल्यानंतर बाय वॉटर मॉलिक्यूलनं सॉल्वेशन केल्यानंतर सगळ्यात जे बेस्ट स्टॅबिलाइज कॉन्जुगेट ॲसिड कोणतं होतं तर अमोनियाचं होतं. NH4+ काय होतं जास्त स्टॅबिलाइज होतं दॅन टर्शरी अमाइनचं जे आहे ते R3NH+, त्याच्यापेक्षा जे NH4+ आहे ते काय होतं जास्त स्टॅबिलाइज होतं. का तर त्याच्याकडे जास्त हायड्रोजन आहेत अटॅच टू नायट्रोजन, नायट्रोजनला जास्त हायड्रोजन ॲटम अटॅच असल्यामुळे ते काय असतं मोर स्टॅबिलाइज असतं दॅन R3NH+. आजचं लेक्चर आता आपण इथंच स्टॉप करूया. जो नेक्स्ट पार्ट आहे कंबाइंड इन्फ्लुएन्स ऑफ प्लस इफेक्ट अँड सॉल्वेशन ऑन स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट ॲसिड हा आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. आजचं लेक्चर आपण इथंच स्टॉप करू. थँक्यू.